लवकर ये. गेला मेलाच. मोबाईल टाक, मोबाईल नाही, मोबाईल टाक, मोबाईल टाक. मी हातात तुझा मोबाईल ठेवा. कुठं होता तो? काय नाही, काय काय मोठाच आहे. भांगडं कशाला तोडतोयस? पिला होता बारीक आहे, छोटा पिशवीत. चांगला तर लपडा होईल ना. फोटो काढायचा माझा. दुसरा हात तर बुडवू शकत नाही. बॅटरी पकडू बे. पकड बॅटरी. आता काय हात मरू दे, होईल त्याला. मोठी असते ना. तो कसा होत आहे? पिशवी घरामध्ये 2 पिशव्या नेलेल्या आणलेलं नाही. आणि मी पिशव्या हाय बघा केवढा. क्लिअर मारा भेटते, क्लिअर मारा. फोनमध्ये छोटा दिसतो, हातात घेतले मग हातात घेतले का मोठे बघा हाय केवढा. डबल पिक करते.
एवढा मारशील ना हा हा याच्यावर मारा आंगडा बघा केवढा आहे. हा कोप किती का रे हो हा पोट घेतला. रांडीला बी याला ठार केलं नको वा वा का उलटा त्याचा आंगडा बघा काय आहे. बघा तो बघा तुडवला ना त्याला. बघ ऐक, बघ बघ घेतला बघ घेतला कवलाटा मारून घेतला बघ तोडला ना त्याला. बघ बघ बघा आंगडा बघा काय आहे त्याच्या. जे वर चाललेत ना तेव्हा त्याला हाईट भेटते माझी काय आहे हो. पोट बघ पोट चांगलं दुसरा गेला नर आहे नर आहे. हं? माझी नाही. नाही काष्टी मोठी टाकली उलटलं नाही. काय बघा कसला. असं असं पण असतं का हे बघा. हा तांबडा तांबडा आहे ना. असं पण असतं. दोन चार टिक कर म्हणजे कसं मोठा आला बघ चित्र मोठा करून दाखवू शकतो ना मोठा